कोणचा त्यांचा आहे त्यांची उडी मारणार आहे म्हणून सांगते लांब इकडे आला हा बघा बाहेर आलाय बाहेर आला हा गेला आतमध्ये राकेश पायाच्या इथंच आहे हा सावकाश तुम्हाला कोणाला अकरा पाहिजे बघा ना बाय त्या साईडला पिशवी जवळ म्हणून येते बाहेर प्लास्टिकची पिशवी आहे ना सफेदवाली तिथून बाहेरला येतो त्या पटीतून तो पाईप आहे ना सफेद उलट वा थांब राकेश सावकाश काढ पिशवी मला पप्पा त्यांना मग ऍड करायला ऍड करायला ठेवायला सेफ्टी त्या बाजूला आहे सेफ्टी इथंच आहे नाही त्या बाजूला आहे ती रावदेव डिफेन्स मध्ये आहे तुला अटॅकला मध्ये येतोय सोड वरती येते अरे उचलाच आहे एक काम कर तू पहार नाही ना माझ्याकडे स्टिकली दगड आहे ना हे कर पहार नाही त्याच्यावर बारी नाही एक काम कर तू आधी ऐक तू सोड फक्त त्याला इथून उचलाच आहे सोडू हा ते माझ्याकडे स्टिक दे तुम्ही साईडला वा गेला बघ साईडला वा तिकडे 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 आता सोड कट झालेली त्याची कट झाली शेपटी कोणीतरी हमला केलेला आहे काहीतरी झालं असेल बरोबर आहे मोठा जन्मत आहे नाही कट आहे जन्मत एवढी असू शकत नाही रस्सी द्या असं